भाजपच्या हिंदुत्वावरून उद्धव ठाकरेंनी प्रश्न उपस्थित केलेत। नाशिकमधील दिनकर पाटील यांच्या पक्षप्रवेशावरून ठाकरेंनी टीका केली आहे। तर वाढवायला तुम्हाला सलीम कुत्ता चालतो, तर भाजपमध्ये निष्ठावंतांना डावलून आयरामांना उमेदवारी दिली जाते, याचं वाईट वाटतं असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय। मला भाजपवाल्यांना विचारायचंय की अरे काय नशिबी आले तुमच्या जीणं। या उपटचुंबांच्या सतरंजा म्हणजे आधी आमच्यात असताना भ्रष्टाचाराचे आरोप करायचे। एक कोण तो म्हणे सलीम कुत्ताचा साथीदाराबरोबर फोटो। मैं तुम्हाला पक्ष वाढवायला कुत्ता चालतोय, बिल्ली चालते, चुहा चालतोय, सब कुछ चलता है। म्हणजे अशी बरबटलेली माणसं ही पक्षात घ्यायची आणि त्यांचे संघ सगळं लंगोटी साफसूफ करून त्यांना डोक्यावर घेऊन नाचायचं, हे निष्ठावंत भाजपवाल्यांचे आज नशिबी आले। कसे तुम्ही राहताय? हा भाजप तुम्हाला अपेक्षित होता?